नमस्कार मित्रांनो, मी निखिल रांगारी. आजचा आपला जंगल सफारीतील माहिती सांगणार आहे. जंगल सफारी दरम्यान आम्हाला वन्यजीव आणि जैवविविधतेचे अत्यंत समृद्ध दर्शन घडले. सफारीच्या सुरुवातीला सर्वप्रथम हरणांचे दर्शन झाले. त्यानंतर जंगलात विविध प्रजातींचे पक्षी पाहण्याची संधी मिळाली, ज्यामुळे त्या परिसरातील पक्षी वैविध्याची ओळख झाली. पुढे आम्हाला रेड वेल्वेट बीटल आणि लॉंग हॉर्न बीटल हे वैशिष्ट्यपूर्ण कीटक दिसले. या दोन्ही कीटकांच्या रचना, रंग आणि अधिवासाबद्दल मार्गदर्शकांकडून माहिती मिळाली. यानंतर आम्हाला हॉर्नबिल या आकर्षक आणि दुर्मिळ पक्ष्याचे दर्शन झाले. त्याची मोठी चोच आणि वैशिष्ट्यपूर्ण स्वरूप हे जंगलातील महत्त्वाचे आकर्षण ठरले. वाघाच्या अधिवासाजवळ पोहोचल्यानंतर हरिण आणि माकडे मोठ्या आवाजात अलार्म कॉल देत असल्याचे निरीक्षण केले. वन्यजीवांमध्ये अलार्म कॉल हा संभाव्य शिकारी, विशेषतः वाघ किंवा बिबट्या यांच्या उपस्थितीचा इशारा देण्यासाठी केला जातो. या वर्तनामुळे जंगलातील प्राण्यांमधील परस्पर संवाद आणि सतर्कता प्रत्यक्ष अनुभवता आली. याच परिसरात इतर अनेक पक्ष्यांचेही निरीक्षण करण्यात आले, ज्यामुळे जंगलातील समृद्ध जैवविविधतेची जाणीव झाली. रात्रीच्या जंगल भ्रमंती दरम्यान हरणींचा कळप शांतपणे चरणारा दिसला. तसेच परतीच्या प्रवासात आम्हाला एक कॉमन स्नेक सामान्य साप दिसला. रात्री सक्रिय होणाऱ्या प्राण्यांचे निरीक्षण हा या सफारीतील एक वेगळा आणि संस्मरणीय अनुभव ठरला. एकूणच या जंगल सफारीमुळे वन्यजीवांचे नैसर्गिक अधिवास, त्यांचे वर्तन, परस्पर संबंध आणि जंगलातील जैवविविधतेचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवण्याची मौल्यवान संधी मिळाली.